नाही, मी माझं फार्म हाऊस परत कधीच रेंटवर देणार नाही आहे. का? तिकडे राहतही नाही, लोक त्याचा वापर करतात. तुला इन्कम तरी मिळतं, काय प्रॉब्लेम आहे? अरे हो, पण कसा वापर करतात? तू माझ्या घरी आल्यावर जसं वागतोस ना तसंच वागतात ते. पण सगळं पसारा करून ठेवला यार. का काय काय केलं? अरे तू विचार पण नाही करू शकणार की काय काय चोरतात ते. काटे, चमचे, एकदा तर फ्रीजमधला दिवा सुद्धा काढून घेऊन गेले होते ते. उशा, काही चोरून घेऊन जातात रे. नाही, माझं म्हणणं आहे की जशा वस्तू घेऊन जातात तसंच कधीतरी वस्तू विसरून पण जा ना, तेवढंच आम्हाला फायदा. अरे एक व्हीलचेअर आहे रे इकडे. व्हीलचेअर मग अशी नव्हती पण बहुतेक. विचार ना, आजीजोबांची असेल तुझी. नाही नाही, आमच्या घरात कोणी वापरत नाही व्हीलचेअर. मग ती काय भरून टपकणार आहे का? आता मला सांग, व्हीलचेअर ही काय विसरायची वस्तू आहे का? आता जो कोणी माणूस किंवा बाई त्या व्हीलचेअरवर बसून इकडे आले असणार आहेत ते काय इकडे येऊन बरे झाले. आणि हॅलो हॅलो, मिसेस गुप्ते बोलते. हाय, तुम्ही 3 महिन्यांपूर्वी एका फार्म हाऊसवर तुमच्या फॅमिलीसोबत आला होता. त्या फार्म हाऊसचे जे ओनर आहेत, मी त्यांचा मुलगा. ओ हां हां, बोला ना. ॲक्च्युली मला तुम्हाला विचारायचं होतं की तुमच्यापैकी कोणाची व्हीलचेअर तुम्ही इकडे विसरलात का? व्हीलचेअर? हो, माझ्या आजीचीच व्हीलचेअर आहे ती. म्हणजे आम्ही जेव्हा तुमच्या फार्म हाऊसवर होतो ना, तेव्हाच अचानक काजीला अटॅक आला आणि ती तिथेच गेली. खूप धावपळ झाली हो तेव्हा आमची, त्या गडबडीत बहुतेक ती तिथेच राहून गेली. मी कुणाला तरी पाठवते ती घेऊन यायला. हॅलो, किंवा ना ऍक्च्युली तुम्ही तिथे ती ठेवून घेतली तरी चालेल, कारण मला आता तिचा काहीच उपयोग नाही आहे. आजी तर गेली ना. आय एम सो सॉरी टू हिअर दॅट. पण खरं सांगू का, सुटली बिचारी. खूप वर्ष खूप त्रासात काढली तिने. म्हणजे माझा विवेक काका आहे ना, तो 30 वर्षाचा होता तेव्हा घरातून पळून गेला. आजीला त्याचा खूप धक्का बसला. तिला काहीच कळेल असं झालं होतं. कोणी तरुण मुलगा समोर आला ना की विवेक आलास का, विवेक आलास का असं म्हणत बसायची. ठीक आहे, मी काही लागलं तर कळवतो तुम्हाला. थँक्यू सो मच. विवेक आलास का?